विधायक संजय केलकर की उपस्थिति में स्वर्गीय द्वारकानाथ पवार चौक का हुआ अनावरण। नगर सेवक भरत चौहान ने दी गुरु दक्षिणा। थाने द्वारकानाथ पवार कमर्ट और जुझारू व्यक्ति के तौर पर जाने जाते थे। उन्होंने थाने जिले को काफी नजदीक से देखा है। वे भले ही कांग्रेस के नगर सेवक थे, लेकिन उनका संबंध सभी राजकीय लोगों के साथ मधुर रहे। ऐसे में उन्हें खुशी है कि आज द्वारकानाथ पवार की जयंती के अवसर पर उन्हें याद करते हुए इस अनावरण कार्यक्रम का आयोजन किया गया। यह मानना विधायक संजय केलकर का, जो कभी तेज तरार कामगार नेता और वरिष्ठ नगर सेवक रहे। अनावरण कार्यक्रम के अवसर पर भारतीय जनता पार्टी के थाने शहर अध्यक्ष संदीप लेले के अलावा इटक कांग्रेस के थाने अध्यक्ष सचिन सिंधे ने अपनी उपस्थिति दर्ज की। थाने महाराष्ट्र से सतीश चौहान की रिपोर्ट। आज वाढदिवसानिमित्त आज चौकाचं उद्घाटन केलं। आमचे सगळे कोपरीचे नागरिक तिथे उपस्थित होते। खरंच हे जे नेते होते, हा सर्व पक्षाचे नेते होते, म्हणजे सर्वांना घेऊन चालणार आहे, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो या बीजेपी असो। आणि ही वक्ता जेव्हा सभागृहामध्ये थांबायचे तर सगळे नगरसेवक त्यांचं भाषण ऐकायला, त्यांचं वक्तव्य ऐकायला उभे राहायचे आणि ऐकून घेण्यासारखे होते। आणि असे नेते आज आमच्या कोपरीला लाभले होते। खरंच आम्हाला त्यांना आमदार बघायचं होतं, पण भाग्य आमचं की आमच्या दर टायमाला आमच्या नेत्यांना एक असे नेते आज कोपरीला दिले गेलेत। आमच्या नेत्यांचा आज सर्व आमचे, म्हणजे आज दिनेश शेटकर असो, महाडिक असो, या पार्श्वतील रहिवासी असो, या सर्वांना आणि मी जो आहे आज त्यांच्यामुळेच त्या टायमाला नगरसेवक झालो, त्यांच्या सहकार्याने झालो। आणि आज जे काय नाही, जी आमच्या गुरुदक्षिणा द्यायची होती ती आज आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त या चौकाच्या माध्यमातून दिली गेली। प्रभावी यांचं वक्तृत्व कर्तृत्व ठाणे जिल्ह्याला अगदी घेऊन त्यांनी पाहिलेलं आहे। असे नेते होते काँग्रेसचे, ते नगरसेवक होते 10 वर्ष। आणि आज त्यांचं याच निमित्ताने चांगल्या पद्धतीने त्यांच्या दिवशी त्यांचं स्मरण होत आहे आणि त्या चौकाचं नाव दिलं जात आहे। अतिशय चांगली घटना आहे की ज्यांनी अनेक वर्ष राजकीय सामाजिक क्षेत्रात काम केलं त्याचं स्मरण या निमित्ताने चौकाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भरत चव्हाण यांनी उभारलं आहे हे कळलं, ही अतिशय चांगली घटना आहे आणि त्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा। सुधारकांची आठवण काढतो, तसंच आपण राहत असताना आपल्या परिसरात ते लोक काम करतात, त्यांची आठवण काढणं, ती स्मरणात राहणं हे देखील तेवढं गरजेचं असतं। कारण लांबच्या प्रेरणा घेण्यापेक्षा शेजारच्या किंवा जवळच्या गोष्टीच्या प्रेरणा घेणं अधिक सोपं असतं। लांब कोणीतरी सैनिक असतो, लांब कोणीतरी मोठा व्यक्ती असतो, तो आपण फोटोत पाहतो, पण जवळचा माणूस हा रोजचा शेजारी असतो, त्याचे देखील गुण असतात आणि ते आपल्या बाजूला जर आपण आदर्श ठेवले तर त्याचा परिणाम आजूबाजूच्या समाजावर अधिक होतो। कारण तो रोज त्या लोकांना भेटत असतो आणि लोकांना मदत करत असतो, त्यांचे विचार, त्यांचा आचार ह्याचा प्रभाव आजूबाजूच्या समाजावर पडत असतो। द्वारकानाथ पवारांविषयी काय बोलायचं, त्यांचं एक वेगळंच व्यक्तिमत्व होतं। मी आणि खरंच त्यांच्यामध्ये खूप अंतर, मी देखील गेली 40 वर्ष या ठाणे शहरात राहतो, ठाणे पूर्व विभागात राहतोय आणि त्यामुळे इथल्या प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक सन्माननीय व्यक्ती, समाजातल्या वेगवेगळ्या घटक, कार्यकर्ते या प्रत्येकाशी परिचित नक्कीच आला। विशेषतः राजाराम साळवी यांच्या बरोबर असताना, तेव्हा ते भारतीय जनता पार्टीत राजाराम साळवी आले होते, तेव्हा द्वारकानाथ पवार साहेबांशी बरेचदा संपर्क यायचा। 2012 निवडणुकीत मी उभा होतो तेव्हा पॅनल डिस्टर्ब झाली होती, पारशीवाडीमध्ये थोडा माझा संपर्क कमी होता।